रावण पूर्ण करूच असता सांभाळी तू फुल्या बालकाना त्याने आम्हा जन्म जो दिला पालखी पुन्हा मंदिरात ठेवली जातात. रावण पूर्ण करूच असता मागे येणार ना आपण. मंडळी आता कासारडे धुमाळवाडीचं भजन चालू होता. हॅलो, सुस्वागतम, धन्यवाद. निसर्गरम्याशया ओझराव पिंपळवाडी मध्ये लक्ष्मीनारायणच्या मंदिरामध्ये गोदीप्पा सालाबाद प्रमाणे याही वर्षी हरिनाम सप्त्यानिमित्त आम्हाला गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ कासारडे धुमाळवाडी आम्हाला भजन करण्याची सुवर्ण संधी दिली. त्याबद्दल या इथल्या ग्रामस्थांचे आभार मानतो. तसेच इथे सर्व जमलेले भजनी श्रोत्यांचे आभार मानतो. तसेच अमोल राणे आमचे काका त्यांचे सुद्धा आभार मानतो. आमची बहीण दीपा राणे हिचे सुद्धा आभार मानतो. तेजस लाड आमचे मित्र यांचे सुद्धा आभार मानतो. आम्हाला साऊंड सिस्टीम जोडली गेली ते आमचे मित्र सुयश राणे यांचे सुद्धा आभार मानतो. इथे जमलेल्या सर्व भाविकांचे आभार मानतो. मी माझ्या बहिणीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jai Ram, Jai Ram.
मंदिरात देवा तुझ्या, मंदिरात देवा तुझ्या गातो मी रे नमो देवराया नमो ज्ञान सिंधू नमो देवराया नमो ज्ञान सिंधू नमो देवराया नमो ज्ञान सिंधू नमो दीननाथा नमो दीनबंधू नमो दीननाथा नमो दीनबंधू विश्वकर्त्या नमो विश्वपाला नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाला नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाला नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाला नमो माय बापा कृपाला नृपाला हरी विठ्ठल ज्ञानदेव तुका हे पंढरनाथ
रघुनाथ महाराज श्री गोपाल रामदेवता श्री रवनाथ महाराज श्री ब्राह्मण देव महाराज हरी हर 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 महादेव बजरंग बली सदा सत्याचा विजय असो महापुरुषा तुझा विजय असो नारायण वैकुंठनाथ
मंडळी आमचं सप्तो आता संपन्न झालो हा. पालखी पुन्हा मंदिरात ठेवली जाता, मंदिराच्या गाभाऱ्यात आता ठेवली जाता. चला रे, चला पुढे चला. तर यो व्हिडिओ आता हेच संपतोय. हे व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन अशा सबस्क्राईब करू विसरू नको. लक्ष्मीनारायण महाराज की जय. तेव्हा कोकण आपलोच असा. काळजी घ्या.